प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। तुमच्या आजूबाजूला असे बरेच लोक असतील ज्यांना सतत नख खाण्याची घाणेरडी सवय असेल आणि यामध्ये कदाचित तुमचा स्वतःचाही समावेश असू शकतो। नख खाण्याची सवय आरोग्यासाठी हानिकारक असू शकते आणि या सवयीला देखील एक नाव आहे, ते म्हणजे ओंकिकोफोबिया। बरेच लोक ही सवय बालपणात अवलंबतात आणि ही सवय वयानुसार देखील वाढतच जाते। पण एक अशी वेळ येते जेव्हा ही सवय आयुष्यभरासाठी सोबत राहते, त्याकडे वेळीच लक्ष देण्याची गरज आहे। चला तर जाणून घेऊयात ही काही लोकांना वाईट सवय का जडते आणि त्यापासून मुक्त होण्यासाठी कोणता चांगला मार्ग आहे। या सवयींमुळे आरोग्यावर नेमका काय वाईट परिणाम होतो, ही सवय सहजासहजी सुटू शकते का, जाणून घेऊयात तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। आपण कंटाळले असल्यास किंवा एखाद्या गोष्टीमुळे निराश असाल तर नख चावणं हा स्वतःला व्यस्त ठेवण्याचा एक सोपा मार्ग आहे। जेव्हा आपण पूर्ण एकाग्रतेने काहीतरी करत असतो त्यावेळी आपल्याला नख खाण्यात आपण व्यस्त असल्याचं अजिबात लक्षात येत नाही। नख चावल्यानं काही काळासाठी चिंता आणि जीव घाबराघोबरा होण्यापासून आराम मिळू शकतो, पण काही प्रकरणांमध्ये ही समस्या ADHD, डिप्रेसिव्ह डिसऑर्डर, OCD आणि एन्झायटी डिसऑर्डर यांसारख्या मानसिक विकारांमुळे निर्माण होते। नख चावण्याच्या सवयींमुळे आपली त्वचा आणि नखांच्या सभोवतालची त्वचा खराब होऊ शकते। यामुळे आपल्याला नखांच्या आजूबाजूच्या भागात वेदना देखील जाणवू शकते। एवढंच नाही तर आपली नखही वेगळी आणि विचित्र दिसू लागतात। तसंच बोटांद्वारे आपल्या तोंडात बॅक्टेरिया जाण्याचा धोका असतो आणि यामुळे आपण फंगल इन्फेक्शनला बळी पडू शकतो। चावलेली नख गिळल्यामुळे आपल्याला पोट आणि आतड्यांसंबंधी संसर्ग होण्याचा धोकाही मोठ्या प्रमाणात असतो। आपल्या सर्वांना माहिती आहेच की कोणतीही सवय सोडण्यास बराच वेळ आणि संयम ठेवावा लागतो। अगदी तसंच आपण जर नख चावण्याची किंवा खाण्याची सवय सोडण्याचा प्रयत्न करत असाल आणि तसं करण्यास अपयशी ठरत असाल तर तुम्हाला थोडा संयम बाळगणं गरजेचं आहे। म्हणूनच आम्ही इथं अशा काही टिप्स सांगितल्यात ज्याचा अवलंब करून आपण या वाईट सवयींपासून सुटका मिळवू शकता। जेव्हा आपण आपल्या नखांची यथायोग्य काळजी घेतो तेव्हा आपल्याला नख चावण्याची आवश्यकता भासत नाही। नियमितपणे मॅनिक्युअर करून घ्या। जर आपण आपल्या नखांची वेळोवेळी काळजी घेतली तर त्या काळजीसाठी पैसे खर्च केले तर साहजिकच तुम्ही नख चावण्याची सवय कायमची विसरून जा। बहुतेक नेल पेंट चवीनं कडू असतात। जेव्हा आपण आपल्या नखांवर नेल पॉलिश लावतो आणि तीच नख तोंडात घालतो तेव्हा आपल्या तोंडात एक विचित्र आणि कडवट चव जाते। त्यामुळे तुम्ही नख खाणं आपोआपच थांबवाल। ग्लोव्ज घालणं हा एक तात्पुरता उपाय। आपण सुती कापडाचे हातमोजे घालू शकता जेणेकरून ग्लोव्ज हातात असताना हात तोंडाजवळ जाणार नाहीत। नख न खाल्ल्यानं हात किती सुंदर दिसतात हे एकदा नक्की निरखून पहा। मऊ झालेली नख कुडतरणं लोकांना आवडत नाही, म्हणून नखांना तेल लावावं। मी इतके दिवस नख चावणार नाही हे ठाम ठरवा आणि तो काळ यशस्वीरित्या पूर्ण करू शकाल तर स्वतःला बक्षीस द्या, जेणेकरून ही सवय घालवण्यास प्रोत्साहन मिळेल। होमिओपॅथीमध्ये अशी औषधं आहेत जी नख चावणं आणि हात तोंडात घालणं या वाईट सवयींपासून रोखतं आणि मनावर सकारात्मक परिणाम करतं। आपण 4 चौघात नख खात आहोत हे लक्षात येताच लगेच स्वतःला थांबवा। स्वतःच्या मनाला सतत पटवून द्या की ही सवय वाईट आहे आणि ती मला लवकरात लवकर सोडवायची आहे। या काही टिप्स फॉलो केल्यानं नक्कीच तुमची ही नख खाण्याची सवय सुटण्यास मदत होईल। आता इथंच थांबतोय, पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।